नमस्कार, लोभसिस किचन मराठी मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कैरीचे चटपटीत आंबट लोणचे. बऱ्याच वेळा असे लोणचे आपण मार्केटमधून विकत आणतो, सेम तसेच लोणचे आपण घरी तयार करणार आहोत. लोणचे तयार करण्यासाठी येथे आपण अर्धा किलो कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडी करण्याआधी कैऱ्या आपण स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने कोरड्या केल्या आहेत आणि त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या फोडी केल्या. जर तुम्हाला आवडत असेल तर कोळीसोबत सुद्धा फोडी करू शकता. आता या फोडींवर 3 छोटे चमचे मीठ टाकूयात व अर्धा छोटा चमचा हळद. हे मीठ आणि हळद लोणच्यासाठी आपण जे साहित्य काढलंय त्यातून घेतलेलं आहे. कैरीच्या फोडींना हळद आणि मिठासोबत छान मिक्स करून ठेवू आणि त्यानंतर 3 ते 4 तासांसाठी झाकून ठेवू, जेणेकरून कैरीच्या फोडींना जे पाणी सुटेल ते पाणी काढून टाकल्यामुळे आपल्या लोणच्याचे टेक्स्चर हे छान तयार होईल. 3 ते 4 तासानंतर बघा कैरीच्या फोडींना पाणी सुटलेले आहे. चाळणीमध्ये फोडी टाकून आपण ते जास्तीचे पाणी काढून घेऊ. रेसिपी सुरू असताना लोणचे चांगले तयार होण्यासाठी व ते 1 ते 2 वर्षे टिकण्यासाठी महत्त्वपूर्ण टिप्स दिलेले आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सर्वप्रथम आपण मसाल्याचे साहित्य बघूयात. 250 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. लोणच्याला नेहमी तेल जास्तच हवं, तर लोणचं चांगलं टिकतं. 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. 100 ग्रॅम स्वच्छ केलेली मोहरीची डाळ आपण घेतलेली आहे, ही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते. या छोट्या चमच्याने 2 चमचे मेथी घेतलेली आहे, 2 चमचे हळद घेतलेली आहे आणि हा हिरा हिंग आहे, हा पण दुकानात अगदी इझिली मिळतो. तो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो पण मग छोट्या चमच्याने 2 चमचे घेतलेला आहे. 50 ml व्हिनेगर घेतलेला आहे आणि या चमच्याने 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे रंगासाठी कश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. येथे तुम्ही बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स कमी जास्त घेतले चालतं, पण लोणच्याला नेहमी तेल आणि मिठाचं प्रमाण मात्र परफेक्ट हवं, तरच लोणचं वर्षभर टिकतं. तेल व मिठाचे प्रमाण थोडे जास्त असल्यामुळे लोणचे जास्ती टिकतं ही आपल्यासाठी पहिली महत्वाची टिप आहे. तुम्हाला जर लोणचे जास्ती प्रमाणात करायचे असेल तर ज्या प्रमाणात तुमच्या कैऱ्या वाढतील त्याच प्रमाणात तुमचे मसाल्यांचे प्रमाण सुद्धा वाढेल. चला तर लोणचं तयार करायला सुरुवात करूया. मसाला तयार करण्यासाठी मोहरीची डाळ मिक्सरमध्ये थोडी फिरवून घेऊ. अशा प्रकारे डाळ एकदम थोडी बारीक करून घेतलेली आहे, यामुळे सुद्धा लोणच्याचे टेक्स्चर हे छान येतं. ही सुद्धा आपली एक महत्वपूर्ण टिप आहे. यानंतर कढईमध्ये एकदम थोडे तेल घेऊया व लो फ्लेमवर मेथी थोडी परतून घेऊ. मेथीचा सुगंध पण छान दरवळतोय आणि ती भाजून पण झालेली आहे. मेथी थंड झाली की तिला पण आपण आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ आणि मेथीचे जर प्रमाण जास्ती असेल तर तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये बारीक केली तरी चालेल. अशा प्रकारे मेथी आपली बारीक झालेली आहे. त्याच कढईमध्ये 250 ml शेंगदाणा तेल घेऊया व तेलातून धूर निघेपर्यंत गरम करून घेऊ व लगेच गॅस बंद करून घेऊ. तेल थोडे थंड होऊ देऊ व त्यानंतर तेलामध्ये थोडी मोहरीची डाळ टाकून बघू. तेल आपल्याला हवे तसे थंड झालेले आहे आणि आता तेलामध्ये हिंग टाकूयात, त्यानंतर हळद व मोहरीची डाळ. आणि सोबतच दोन्ही तिखट सुद्धा टाकून घेऊ व मीठ सुद्धा. आणि बारीक केलेली मेथी पण. व सगळे मसाले टाकत असताना आपल्याला ते सतत हलवून मिक्स करत राहायचे आहे. लोणचं तयार करते वेळी आपल्याला एक महत्वाची काळजी घ्यायची आहे की आपले हात आणि आपण लोणचं तयार करण्यासाठी जी भांडी वापरणार आहे ते एकदम स्वच्छ आणि कोरडे हवे, तरच लोणचं जास्त दिवस टिकतं. येथे मीठ आपण थोड्या गरम असलेल्या तेलामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ वेगळे भाजून घेण्याची गरज नाही. सर्व मसाले छानपैकी मिक्स करून पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. 1.5 ते 2 तासानंतर मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. मसाल्यामध्ये आता पाणी काढून घेतलेल्या कैरीच्या फोडी टाकूयात व मिक्स करून घेऊ, जेणेकरून सर्व फोडींना मसाला व्यवस्थित लागेल. लोणच्याचा मसाला फोडींसोबत व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता व्हिनेगर टाकूया व परत छान मिक्स करून घेऊया. व्हिनेगरमुळे लोणच्याला चव पण खूप छान येते आणि व्हिनेगर ते प्रिझर्वेटिव्ह लोणचं टिकतं सुद्धा. मसाल्यामध्ये फोडी मिक्स करते वेळी मसाला थोडा जरी कोमट असेल तरी लोणचे खराब होते, टिकत नाही. म्हणून फोडी मिक्स करते वेळी मसाला पूर्णपणे थंड हवा, ही सुद्धा महत्वाची टिप आहे.
लोणचे तयार झाल्यानंतर लोणचे भरण्यासाठी काचेची बॉटलच घ्यायची. ती स्वच्छ धुवून उन्हात वाळवून किंवा ऊन नसेल तर गरम तव्यावर हिंग टाकून त्याचा धूर बॉटलला आतून द्यायचा. त्यामुळे बॉटल निर्जंतुक होते व लोणचे जास्त दिवस टिकते. ही पण आपली एक टीप आहे. आणि ज्या वेळेस लोणचे वाढण्यासाठी बाटलीतून काढायचे असेल त्यावेळी हात व लोणचे काढायचा चमचा स्वच्छ व कोरडा हवा. थोडेही ओलसर नको म्हणजे लोणचे खराब होत नाही. ही पण लोणचं जास्त टिकण्यासाठी आपली महत्वाची टीप आहे. लोणचे तयार झालेले आहे. चला तर परत भेटूया पुढच्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.